आंब्याचा शिरा। आता कसा बनवायचा याची रेसिपी आपण बघूयात। नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे। तर आज आपण आमरसापासून शिरा बनवणार आहोत, म्हणजे आंब्याचा रस आपण सगळ्यांनी खाल्लेला आहे, पण आता त्यापासून बनवणारा शिरा कसा लागतो ते आपण आज बघणार आहे। तर बघा, त्यासाठी काय साहित्य लागणार आहे। एक वाटी आंब्याचा रस घेतलेला आहे मी, त्यानंतर अर्धी वाटी रवा, काजूचे तुकडे खोबरं किसून घेतलेले, साखर, साजूक तूप आणि कोमट पाणी। इतक्या साहित्यामध्ये आपल्याला आंब्यापासून शिरा करायचा आहे। तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। तर बघा, मी अर्ध्या वाटी घेतलेला रवा छान असा भाजून घ्यायले, पण त्यामध्ये मी तूप टाकलेलं नाही, कोरडाच रवा आपल्याला आधी भाजून घ्यायचा आहे। बघा, आता आपल्या जवळपास रवा भाजतच आलेला आहे, तर आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे आणि परत थोडंसं परतून घ्यायचं आहे। आता तूप टाकून घेतल्यानंतर छान खरपूस भाजायचा आहे रवा, असा खमंग वास येईपर्यंत आणि थोडासा कलर चेंज होईपर्यंत। आता आपला रवा छान भाजलेला आहे। आता यामध्ये मी अगदी थोडंसं जे आपण कोमट पाणी करून घेतलेलं होतं ते टाकणार आहे। बघा, अगदी थोडंसं टाकायचं आहे। त्यानंतर साखर आणि त्यानंतर आपण करून घेतलेला हा आंब्याचा रस आणि हे छान सगळं परतायचं आहे। अतिशय मस्त लागणार आहे आंब्याचा शिरा, तुम्ही नक्की करून बघा घरी। हा बघा, आता हे सगळं छान आपल्याला कमी गॅसवर छान फेटून घ्यायचं आहे। अशा रव्याच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजे मस्तपैकी। आता याच्यामध्ये मी लगेच खोबऱ्याचा खीस टाकून घेते। तुमच्याकडे असतील तेवढे सुके मेवे टाकले तरी चालतात, आणि काजूचे असे तुकडे। बघा, असं मस्त दिसायलाही खूप छान दिसतो। बघा, हा आपला आंब्याचा शिरा झाल्यानंतर असा दिसतो। बघा, मस्त आंब्याचा रस आटलेला आहे या रव्यामध्ये। बघा, छान मऊशार आणि कलरफुल। नक्की ट्राय करा आणि कसा झाला कमेंट्समध्ये नक्की सांगा। धन्यवाद।